रामकृष्ण माऊली. आज आषाढ एकादशी. सर्व शेतकरी बांधवांना सुखी ठेव पांडुरंगा. आपल्या प्लॉटवरती आज आपण गन्ना मास्टर तंत्रज्ञानचा स्प्रे घेणार आहोत, रिकवरचा स्प्रे घेणार आहोत. कारण आता हवामान जरा फार दमट आहे. रिकवरच्या स्प्रेनं सर्वसाधारण ऊसाचा स्ट्रेस तणाव कमी होतो आणि उंची पण वाढते. तसंच मी पण वापरतो, आपण पण गन्ना मास्टर तंत्रज्ञान वापरावं ही सर्वांना माऊलीचरणी प्रार्थना.